नमस्कार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आपले स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। तर आज आपण बघणार आहोत पत्ता कोबीची भजी। अगदी सोपी, सरळ आणि अगदी टेस्टी। चला तर मग बघूया। तर बघा, मी इथे एक पत्ता कोबीचा छोटासा कांदा घेतलेला आहे। आता याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे। आपल्याला जर का कट करायचा नसेल तर आपण याला डायरेक्ट किसू सुद्धा शकतो, पण मी बारीक बारीक याला कट करून घेणार आहे। तरी बघा, अगदी बारीक आपल्याला याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे। तर आजची जी आपली भजी आहे ती खूप छान आहे, तुम्हाला पण नक्कीच आवडतील। मोठ्यांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील, कारण आम्ही ही बऱ्याच वेळेस बनवून खातो, आम्हालाही भरपूर आवडतात। तर तुम्हाला जर का आजची भजी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा। तर बघा, अशाच प्रकारे सर्व पत्ता कोबी मी इथे काटून घेते। तर इथे सर्व पत्ता कोबी ही छान अशी कट करून झालेली आहे। अशा प्रकारेच आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे। आता एका बाउल मध्ये आपण पत्ता कोबी काढून घेऊ। आता जो कापलेला पत्ता कोबी आहे त्यामध्ये आपल्याला 2 चमचे टाकायचा आहे मैदा। तर जसं मी तुम्हाला प्रमाण सांगते अगदी तसंच वापरा, म्हणजे तुमची ही पत्ता कोबीची भजी अगदी छान तयार होतील। त्याचबरोबर 2 चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर वापरते आहे। कॉर्नफ्लॉवर वापरायचं नसेल तर इथे आपण तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकतो। तर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे मैदा मी इथे टाकलेला आहे। आता त्याचबरोबर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 4 चमचे बेसन पीठ। तर अशा प्रमाणात तुम्ही जर का इन्ग्रेडियंट वापरले तर भजी खूप छान लागतात। तुम्हीही अशा प्रकारे एक वेळेस भजी बनवून बघा आणि कसे वाटले तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा। आता आपल्याला थोडीशी हळदीची पावडर यामध्ये टाकायची आहे। आपल्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त जेवढं आपल्याला आवडेल तेवढं, किंवा आपण यामध्ये हिरवी मिरची सुद्धा ॲड करू शकतो। चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे। आता त्याचबरोबर यामध्ये थोडा आपल्याला चाट मसाला ॲड करायचा आहे। तर हा जो चाट मसाला आहे हा ऑलरेडी मी चॅनलवर अपलोड केलेला आहे। याची लिंक तुम्हाला बघायची असेल तर मी आय बटनवर तुम्हाला देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही हा चाट मसाला कसा बनवायचा ते बघू शकता। या चाट मसाल्यामुळे आपली जी भजी आहे त्याला छान अशी डिफरंट चव येते। तुम्ही जर का हा चाट मसाला बनवून ठेवला घरी तर तुम्ही खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपींमध्ये हा चाट मसाला वापरू शकता। आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊ। तर बघा, इथे मी हाताने छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याचा एक अगदी म्हणजे आपण भज्यांचं जसं पीठ भिजवतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट याला भिजवायचं आहे, म्हणजे खूप पातळ करायचं नाहीये। मी सांगते तुम्हाला, बघा जवळपास जेवढं मी आता पाणी टाकलेलं आहे त्याच्या जास्त आता आपल्याला पाणी लागणार नाहीये, एवढ्या पाण्यातच हे तयार होणार आहे। तर बघा, इथे हे झालेलं आहे। अगदी 2 चमचेच मी इथे पाणी टाकलेलं होतं आणि तेवढ्यातच हे झालेलं आहे। म्हणून सुरुवातीलाच जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं टाकून बघायचं। आणि हे बघा, अशा प्रकारे बॅटर तयार झालं म्हणजे आपल्याला पकडता येईल अशा प्रकारे, म्हणजे पाणी टाकायचं नाही। आता हे झालेलं आहे। चला आता आपण भजी तळायला घेऊया। आता मी इथे कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करायला ठेवलेलं होतं। तेल इथे छान असं गरम झालेलं आहे। आता मी फ्लेम मीडियम करून घेतलेला आहे। आता मीडियम फ्लेमवर आपल्याला हे बघा असे छोटे छोटे भजे तेलामध्ये सोडायचे आहे। खूप असं याला घट्ट दाबायचं नाहीये। हे बघा, अशा प्रकारे गोळा करायचा आहे हातावरच बोटांनी आणि सोडायचे आहे। आता पत्ता कोबीची भजी ही टाकून झाल्यानंतर आपल्याला फ्लेम हा हाय करून घ्यायचा आहे पुन्हा, आणि हाय फ्लेमवर आपल्याला छान असे पत्ता कोबीची भजी ही तळून घ्यायची आहे। तर बघा, इथे आपली पत्ता कोबीची भजी ही छान अशी तळून झालेली आहे। आता मी ही काढून घेते आणि अशाच प्रकारे सर्व भजी ही तळून घेते। तर इथे सर्व भजी ही छान अशी तळून झालेली आहे। चला तर मी मस्त अशी आता तुम्हाला पत्ता कोबीची भजी ही सर्व करून दाखवते। तर बघा, इथे आपली मस्त अशी पत्ता कोबीची छान भजी ही खाण्यासाठी तयार आहे। तुम्ही पण अशा प्रकारे पत्ता कोबीची भजी ही बनवून बघा,
आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवून सांगा। चला तर मग आपण भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राइब करून घ्या छान छान रेसिपीज बघण्यासाठी। टेक केअर, बाय बाय।